कांग्रेस प्रवक्ता अतुल डोंडे द्वारा एक वीडियो जारी कर बीजेपी नेताओं का निषेध करते हुए कहा कि आज पीएम मोदी का जलगांव में कार्यक्रम संपन्न हुआ, जहां की कई लोगों की मृत्यु नेपाल के काठमांडू में बस हादसे में हुई है। इससे पहले कई ऐसे कार्यक्रम बीजेपी की ओर से किए गए जहां दुखद घटनाएं हुई थी, जिससे यह प्रतीत होता है कि इस सरकार को जनता के सुख दुख से कोई लेन देन नहीं है। मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी कसं खायचं हे भाजप इतकं कोणालाच माहीत नाही। आप्पासाहेब धर्माधिकारींच्या कार्यक्रमामध्ये लोक जेव्हा तडफडून मरत होते तेव्हा अमित शहा भाषण देत होते, भाषण बंद नव्हते करत। तसंच आपण पाहिलं की जेव्हा हे सरकार चोरल्या गेलं महाविकास आघाडीचं, त्यावेळेस समृद्धी महामार्गावर मोठा अपघात होऊन अनेक लोकांचे मृत्यू झाले आणि त्यांच्या चितेला अग्नी देत होते, अंत्यसंस्काराचा कार्यक्रम सुरू होता आणि त्यावेळेस हे लोक त्यांचं मंत्रिमंडळ शपथ घेत होते। तसंच नेपाळला जळगावचे काही भाविक गेले होते, दरीत बस कोसळून त्यांचा मृत्यू झाला, कालच त्यांचे सगळे शव जळगावात आले। अग्नी अजून शांत व्हायचा आहे, पण आमचे पंतप्रधान विश्वगुरु तिथे येऊन कार्यक्रम घेत आहेत, तिथे येऊन भाषण देत आहेत, तिथून हिरोगिरी करतात आहे, तिथून इव्हेंटबाजी करतात आहे। आमचा प्रश्न आहे, ही आपली संस्कृती आहे? 3 दिवसही पालटू नाही दिले तुम्ही, अग्नी शांत नाही होऊन दिला? म्हणजे अपना भाषण जमता मर जाए जनता, हे जे प्रवृत्ती आहे याचा आम्ही भाजपचा निषेध करतो।